साहेबा साहेबा ए अशी घे अशी घे दोरी अशी घे राजी दोरी अशी घे दोरी अशी घे रो याडीन दोरी घे रे याडीन घे ही साइड सोड माची याडीन घे माची याडीन घे माची या साइड याडीन कशी वडाची ना रे अरे एकीकडे वडा रे पेडा वाटता की चल वडा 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 चल राजू देखे ग्राफ राजू देखे ग्राफ वडा भाई बाबा रे घे फुल्लान वर हा चल सारपा स्टेज चला वर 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 तुमच्या आईन वडा तुमच्या आईन वडा हा स्टेप बाय स्टेप वडा राजू तुमच्या आईन वडा गुडे पडानी मग लावूया चल वर घे वडा वडा तयारी राजूराव सावका राजू साडी राव अमर सोड रे अरे पुढे जाऊ दे सोड रे वतनी रे वतनी रे आता बांधून काढ आता सावकाश काढताला राव मागचा राव आपणच काढताला अरे सोडून किती पुढे येला का मग सोडी या म्हणा त्याका थैचन थै येऊन सोड रे काय नाही होतो ना राजू मुळातून कट कर राजू मुळातून कट कर फास्ट पडा ना ते सोडताला ते पडा ना त्याला वर येऊचा नसला पडले म्हणा ते बघा तुम्ही पळयतात गोंयकारपण गोंयकारांचो गोंयकारा खातीर.